दर्यावरी आमची डोले होरी घेऊन माशाच्या ढोलीना आम्ही हाव जातीचे कोली आम्ही हाव जातीचे कोली। काय काय आहे? सिंगाला है, सुरमई है, बांगड़ा है, ढोमा है, कोलबी है। सुरमई कशी किलो आहे? सुरमई 8 रुपये किलो है। बापरे 800 रुपये। बापरे. बापरे 800 रुपये किलो आहे। 800 रुपये किलो या? हो। मला कवटावाली सुरमई जाम पसंत। या सुरमईला कवटा आहेत का हो? कवटा कवटा एक अर्धा पाऊण तास थांबाल काय? का हो? मी त्या सुरमईची सोनोग्राफी करून घेऊन येतोय। म्हणजे आपल्याला समजेल कवटा आहेत का नाही ती। ढोलीना आम्ही हाव